नमस्कार, मी अभिजित. गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रोजच्या प्रमाणे आजही आपण या बुलेटिनमध्ये गोव्यात नेमकं काय घडलं, सरकारचे काही आदेश आहेत का, कुठले निर्णय आले आहेत का, याबाबत जाणून घेत असतो आणि त्याबाबत सविस्तर चर्चा करत असतो. आणि आजही काही अशाच एक बातम्या घेऊन मी आपल्यासाठी आलोय. त्यामध्ये पहिली जी बातमी असणार आहे ती कोविड-19 कोरोनाच्या ज्या केसेस आहेत त्याबद्दल असणार आहे. त्यानंतर गोव्यात पुन्हा एकदा स्त्री संरक्षणाचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आला आहे, त्याबद्दल एक बातमी असणार आहे. त्यानंतर कादंब बस सेवा जी आहे ती एक बातमी असणार आहे. त्यानंतर आणि आपल्या गोव्यात मागील काही आठवड्यात जो पूर आला होता पावसानं अक्षरशः थैमान गोव्यात घातला आणि पुरामुळे अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झाले होते, त्याबद्दल जी सरकारनं मदत जाहीर केली होती त्याबद्दल एक बातमी असणार आहे. अर्थातच सुरुवात आपण जी करतोय ती कोरोनाच्या बातमीपासून करतोय. आपल्याला माहिती आहे की कोविड-19ची जी दुसरी लाट आली त्याने देशासह आपल्या राज्यालाही म्हणजे गोव्यालाही झपाटून टाकलं होतं. अनेकांचे दुर्दैवी मृत्यू या कोविडमुळे झाले, अनेकांना आपलं घर संसार उद्ध्वस्त करावा लागला होता. पण मागील काही दिवसात ही जी कोरोनाची लाट आहे ती थोड्याफार प्रमाणात उतरताना दिसत आहेत आणि तिसरी लाट असेल किंवा इतर काही जे संशय कोरोनाच्या नवीन लाटेबद्दल बोलले जातात ते असतानाच आपण थोडेसे निष्काळजी झालो आहोत का गोमंतक यांनो? कारण मागील काही दिवसात जरी कोरोनाचे पेशंट्स आपल्यात कमी होत असतील तरी मृत्यू प्रमाण काही घटलेलं नाहीये. जसं आजच बघितलं तर गेल्या 24 तासात कोरोनामुळे दोघांचा मृत्यू झालाय, तर नवीन 88 कोरोनाबाधित रुग्ण सापडलेत. जी संख्या मागच्या 2-3 दिवसात खूप कमी झाली होती ती आता 100 पार जाईल का अशी भीती वाटते. आणि याचं एकमेव कारण म्हणजे आपण जे आहेत ते काळजी घेत नाही आहोत का हा प्रश्न ऐरणीवर होतोय. कारण जे नियम ठरवून दिलेले आहेत, सॅनिटायझरचा वापर करणे, मास्क वापरणे आणि सोशल डिस्टन्सिंग, ते कुठेतरी आपल्यातनं कमी होताना दिसतंय का याचाही विचार आपण केला पाहिजे. आता जर रुग्ण बरे होण्याचे प्रमाण बघितलं तर 97.59% इतके रुग्ण बरे होण्याचे प्रमाण आहेत. पण आपल्याला आता गाफील होऊन चालणार नाहीये. आपलं राज्य मुळातच पर्यटकांचं आहे. पर्यटकांच्या येण्यावर आपलं अर्थचक्र चालतं, पण त्यावरही काही बंधनं घालून कोरोना हा आपल्याला राज्याच्या बाहेर थोपता येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरी बातमी अर्थातच जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की पूरग्रस्ताबाबतची आहे. मागील आठवड्यात 2-3 आठवड्यापूर्वी जो पावसानं थैमान घातलं आणि पूर परिस्थिती आली, अक्षरशः काही आपल्या भागात पूर आल्याने घरदार पूर्णपणे वाहून गेलं आणि त्यावेळी सरकारनं या पूरग्रस्तांसाठी मदतीचं आश्वासन दिलं. पण नेहमीप्रमाणेच आश्वासन हे कागदोपत्रीच राहिलेलं पाहायला मिळते, कारण अजून 1ही रुपयाची मदत गोवा सरकारने या पूरग्रस्तांसाठी केलेली नाहीये. अक्षरशः संसार उघड्यावर पडलेले आजही पाहायला मिळत आहेत. लोकांची घरे वाहून गेलेली आहेत, त्यांना आणखीनही निवारा भेटत नाहीये. मग भाजप सरकार नेमकं गोव्यात करतंय काय का फक्त आश्वासन द्यायचं? तिसरी बातमी अर्थातच कदंब बस सेवेशी निगडीत असणार आहे. आपल्याला माहिती आहे की कदंब बस सेवा गेल्या अनेक दिवसापासून गोव्याला एक चांगलं बस सेवा पुरवते आणि त्यामध्येच आता एक नवीन बस दाखल होणार आहे जी मोर्जी ते पणजी या गावांना जोडण्यासाठी आहे, या शहरांना जोडण्यासाठी आहे. प्रशासन जो निर्णय प्रशासनातर्फे घेण्यात आला त्यामध्ये ही बस सेवा उद्यापासून सुरू होण्याचे किंवा 14 ऑगस्ट पासून सुरू करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. म्हणजे लवकरच मोर्जी ते पणजी या बस सेवेचा लाभही गोमंतक यांना आता घेण्यात येणार आहे. चौथी बातमी जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की बलात्कार. होय, गोमंतक यांनो, आपल्या गोव्यामधले बलात्कार थांबण्याचे काही नाव घेत नाहीयेत. अगदी आसामच्या युवतीपासून काल परवा झालेला जो बानवली येथील अल्पवयीन मुलीवरचा बलात्कार आहे तो होता न होतोच, त्याचा निर्णय लागतो ना लागतोच. तिथल्या नराधमांना शिक्षा मिळते न मिळतेच. तोपर्यंत असतानाच आता नासनोळा हल्दोने हे जे ठिकाण आहे ते 19 वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्यात आलेला आहे. मागील दिवसात जर एका आठवड्यात बघितलं तर जवळपास हे तिसरं प्रकरण आहे ज्यामध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालेला आहे. पण प्रशासन मात्र ढिम्म बसून काम करताना पाहते आणि स्त्रियांची सुरक्षा पुन्हा एकदा गोव्यात ऐरणीवर आहे का हा प्रश्न गोमंतक यांना आजही तितक्याच प्रमाणात भेडसावताना दिसतोय. तर हे होतं आजचं बुलेटिन. ह्या होत्या आजच्या गोव्यातील महत्त्वाच्या बातम्या आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा.